नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। गणपती बाप्पांचं आगमन आता लवकरात लवकर होणारच आहे आणि गणपती बाप्पांचे आवडते उकडीचे मोदक आता प्रत्येक घराघरात बनणार आहेत। पण हे उकडीचे मोदक चविष्ट होण्यासाठी त्याचे जे सारण आहे ते आपण कसं बनवायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। अशा पद्धतीमध्ये जर तुम्ही सारण बनवलं तर मोदक खाणारा तुमच्या सारणाची तारीफ केल्याशिवाय राहणार नाही। 100% चविष्ट असे उकडीचे मोदक होण्यासाठी हे अशा प्रकारचं सारण तुम्ही बनवून बघा, तुमचे मोदक हे 100% चविष्टच होणार आहेत। रेसिपी मी नीट समजावून सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राइब करा। सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे। तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं हे सारण झालेलं आहे, एकदम परफेक्ट, चवीला पण तितकंच भारी। तर हे सारण कसं बनवायचं ते आता आपण बघूया। तर सारणासाठी बघा मी हे एवढं साहित्य घेतलेलं आहे। हे एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे। त्याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे ते ओलं खोबरं। तर ओलं खोबरंच इथं वापरायचं आहे, सुका नारळ वगैरे वापरायचा नाही आणि ओला खोबऱ्याचा पांढरा भागच इथं घ्यायचा आहे। मी हे विळीवर किसून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही। ओलं खोबरं फक्त पांढरा भाग घेतलेला आहे, मागचा काळपट भाग घ्यायचा नाहीये। तुम्ही नारळ फोडल्यानंतर डीप फ्रीजरमध्ये ठेवून सुद्धा तो काढून घेऊन नंतर तासून घेऊन सुद्धा त्याचा एक पांढरा भाग तुम्ही ओल्या खोबऱ्याचा घेऊ शकता। अर्धा कप किसलेला गूळ घेतलेला आहे। एक अर्धा चमचा मी इथं खसखस घेतलेली आहे। खसखसीमुळे या सारणाची चव आहे ती खूप छान येते। एक चमचा तूप घेतलेला आहे, तूप आवर्जून घालायचं आहे, सारणाची टेस्ट खूप छान येते। आणि त्याच्यानंतर मी ही वेलची पूड घेतलेली आहे आणि काही ड्रायफ्रुट्स आहेत तर त्याची मी बारीक पूड करून घेतलेली आहे। ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता। या सारणामध्ये चारोळ्या ह्या खूप छान लागतात, पण मला त्या मिळाल्या नाहीत, पण तुम्हाला जर भेटल्या तर आवर्जून घाला। चारोळ्या खूप छान लागतात या सारणामध्ये। आणि हे आहे ते म्हणजे नारळाचं पाणी। जो नारळ आपण फोडला तर त्याचं जे पाणी आहे ते आपण इथे वापरणार आहोत आणि किंचितसं मीठ। मिठामुळे सुद्धा ह्या सारणाची टेस्ट आहे ती खूप छान येते आणि आपण नारळाचं पाणी वापरणार आहोत, त्याच्यामुळे सुद्धा ह्या सारणाची टेस्ट आहे ती खूप छान येते। तर हे एवढं आपल्याला साहित्य लागणार आहे। करण्याची पद्धत एकदम सोपी आहे। तर बघूया आपण आता हे सारण कसं बनवायचं ते। तर इथं मी एक भांडं गॅसवर ठेवलेलं आहे, भांडं तापलेलं आहे, गॅसची फ्लेम स्लो आहे आणि मी याच्यामध्ये हे खोबरं घालून घेतलेलं आहे। 1 कप खोबऱ्यासाठी किसलेला अर्धा कप गूळ हे प्रमाण परफेक्ट आहे। बाकीचे जे जिन्नस आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं वापरू शकता। तर अर्धा कप किसलेला गूळ मी इथं घातलेला आहे। याने परफेक्ट गोड मोदक होतात। तुम्हाला जर जास्तच गोड हवे असतील तर थोडंसं गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता। इथं मी हे आपण जो नारळ फोडला तर त्याचंच पाणी मी घेतलेलं आहे, तर ते पाणी मी इथं वापरलेलं आहे। हे पाणी नसेल तर तुम्ही साधं आपलं नॉर्मल पाणी पण इथं वापरू शकता। थोडंसं किंचितभर मी चिमूटभर मीठ घातलेलं आहे, खसखस घातलेली आहे आणि नंतर मग मी याच्यामध्ये वेलची पूड आणि ड्रायफ्रुट्सची पावडर घातलेली आहे। ड्रायफ्रुट्स पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, फक्त ते छोटे करून घ्यायचे आहेत तुम्हाला। चारोळ्या असतील तर मात्र आवर्जून वापरा। नंतर मग 1 चमचा तूप घालायचं आहे। तुपामुळे सुद्धा याची टेस्ट आहे ती खूप छान येते, हे बघा। आणि छान असं आपल्याला नंतर हे एकत्र करून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे, मोठी गॅसची फ्लेम ठेवायची नाही, कारण आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे। मी पाणी इथं पर्पजली मुद्दाम वापरलेलं आहे। पाण्यामुळे गूळ आणि खोबरं हे मस्त असे चांगले एकत्र होतात। नुसता गूळ आणि खोबरं एकत्र होण्यापेक्षा पाणी जर थोडं घातलं तर गूळ आणि खोबरं आहे ना ते मस्त असं एकत्र होतं आणि सारणाला ना खूप छान अशी टेस्ट येते त्याच्यामुळे। तर मंद गॅस फ्लेमवरच मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे। हळूहळू गूळ वितळणार आहे, हे बघा। मस्त असं छान असं एकत्र करून घ्यायची। गॅसची फ्लेम मी स्लोच ठेवलेली आहे आणि थोड्या वेळाने तुम्ही बघू शकता गूळ वितळायला सुरुवात झालेली आहे। गूळ आणि खोबरं आपल्याला छान असं एकत्र करून घ्यायचे। कुठेही आपल्याला ओलसर सारण ठेवायचं नाहीये, मस्त सुकं असं सारण करायचं आहे। ओलसर सारण ठेवलं तर मग मोदकामध्ये भरताना पण आपल्याला त्रास होतो आणि मोदक खाताना पण जास्त असे पानसट लागतात। तर त्याच्यामुळे आपल्याला सगळं जे पाणी आहे ते आटवून घ्यायचं आहे, हे बघा। पाण्याचं इथे जे आपण पाणी वापरलं ते पण थोडंच वापरायचं आहे, खूप जास्त पण पाणी वापरायचं नाहीये। तर पाण्यामुळे काय होतं, गूळ छान चांगला वितळला जातो आणि तो खोबरा आणि गूळ हे छान अगदी एकत्र होतात, त्यामुळे जे आपलं सारण आहे ते परफेक्ट अगदी छान तयार होतं, हे बघा। मस्त अगदी मी छान अगदी मध्ये मध्ये एकत्र करून घेतलं आणि तुम्ही बघू शकता याच्यातलं सगळं पाणी आटलेलं आहे। मस्त असं आपलं सारण तयार झालेलं आहे।
ह्याच्यामध्ये कुठेही पाणी राहिलेलं नाही आहे. परफेक्ट एकदम आपलं असं हे सारण तयार झालं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असं हे सारण तयार होतं. चवीला पण एकदम अप्रतिम लागतं. तर नक्की अशा प्रकारे या गणपतीला सारण करून बघा आणि तुमच्या लाडक्या बाप्पाला नैवेद्यासाठी मोदक बनवा. खूप सुंदर असं हे सारण तयार होतं. त्याच्यामुळे मोदक जे आहेत ते आपल्या चवीला खूप छान होतात. एकदम मधुर असे हे मोदक या सारणामुळे लागतात. हे बघा परफेक्ट आपलं सारण तयार झालेलं आहे. मोदकामध्ये भरण्यासाठी सुद्धा हे बघा एकदम परफेक्ट. तर नक्की अशा प्रकारचे हे सारण बनवा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसह भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.